राऊत ऑटो स्प्रे पेंटिंग वर्क्स, पत्ता MIDC एरिया कुडाळ। आमच्याकडे सर्व गाड्यांचे पॉलिश व टचअप करून मिळेल। संपर्क 9730 95 85 64। राज्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलं असताना राजकारणाचा संपूर्ण संघर्ष सुरू असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना कोरोनाची लागण झाली आहे। मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांची कोरोनाची अँटीजेन टेस्ट पॉझिटिव्ह असल्याची माहिती समोर आली आहे। मुख्यमंत्री यांचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानं ते मंत्रिमंडळ बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सहभागी होणार असल्याची माहिती मिळाली आहे। तसंच महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी उद्धव ठाकरे यांना कोरोनाची लागण झाल्याचं सांगितलंय। मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची कोरोनाची अँटीजेन टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे, मात्र त्यांची RT-PCR टेस्ट मात्र निगेटिव्ह आल्याची माहिती समोर आली आहे। मुख्यमंत्री कार्यालयाकडून अजूनही या बातमीला दुजोरा देण्यात आलेला नाहीये। महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदे यांच्या बंडखोर वृत्तीमुळे राज्याच्या राजकारणात वादळ निर्माण झाले। दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या पदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे। महाराष्ट्रातील राजकीय गोंधळाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे राजीनामा देऊ शकतात। सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे आज सायंकाळपर्यंत आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात। याआधी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचं ट्विटही समोर आलं होतं। त्यानंतर उद्धव ठाकरे या पदाचा राजीनामा देतील अशी शक्यता देखील वर्तवली जाते। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।